19 जून 1966 साली स्थापन झालेल्या शिवसेनेचा काल 56वा वर्धापन दिन साजरा झाला। या घटनेचा उल्लेख करताना खासदार संजय राऊत म्हणाले होते, ते काल जी भाषण झाली तर, अब तक 56 अँड मेनी मोर टू गोज। उद्धव ठाकरेंनीही त्याच भाषणात 56 आमदारांची आजची ही संख्या भविष्यात 156, 256 अशी व्हावी, असा वाढता क्रम असावा, अशा आशा अशा सद्भावना व्यक्त केल्या। खरं तर माणसानं आशावादी असावं, त्यात काहीच वावगं नाही, पण शिवसेनेचा मागचा 56 वर्षांचा इतिहास जर आपण पाहिला तर या 56 वर्षांच्या प्रदीर्घ कालखंडानंतर हातात काय पडलंय हे जर पडताळून पाहिलं तर या संघटनेचं खरं तर महाराष्ट्रावर एक हाती राजकीय वर्चस्व असायला हवं, पण ते तसं दिसत नाही। या संघटनेचं स्वरूप जर तुम्ही नीट अभ्यासलं पाहिलं तर अगदी गल्लीतले टगे, दादा, मवाली ते उच्च शिक्षित पदवीधर मराठी तरुण या संघटनेत खांद्याला खांदा भिडवून पक्षासाठी झोकून देत काम करत असायचे, आजही करतात। 70-80 दशकात 50 पैशांचा वडापाव तोही आपल्याच खिशातल्या पैशातून खात निवडणुकीची जी पोस्टर्स असायची ती पोस्टर्स डकवायला, भिंती रंगवायला रात्रभर मुंबईच्या गल्लोगल्ली फिरणारी मराठी तरुण पोरं, मध्यरात्रीच्या सुमारास एखाद्या पावभाजीच्या गाडीवर श्रमपरिहार करून आपापल्या घरी जायचे। या 2-2.5 रुपये प्लेट किमतीच्या पावभाजीचं बिलही कुठला तरी रम्याभाई किंवा राजूदादा वगैरे कोणीतरी भरलेलं असायचं। बऱ्याचदा त्या बिलासाठी कॉन्ट्रो केला जायचा, म्हणजे तू 2 दे मी 2 देतो। शिवसेना या 4 अक्षरी शब्दांवरचं प्रेम, बाळासाहेबांवरची अतूट श्रद्धा आणि भगवा झेंडा या 3 गोष्टी या पोराटोरांना शिवसेनेशी जोडून ठेवायला कारणीभूत ठरायचे। माननीय बाळासाहेबांवरची भक्ती ही त्यांच्या निर्वाणानंतरही लाखो शिवसैनिकांच्या मनात तशीच आहे अगदी आजही। पण या भक्तांना 56 वर्षानंतर शिवसेना नावाच्या राजकीय शक्तीनं काय दिलं, हा जो प्रश्न आहे तो अनुत्तरित आहे। 1984-85 साली मुंबईत महानगरपालिकेत सेनेची सत्ता आली। बाळासाहेबांचं नेतृत्व कणखर होतं तेवढंच ते कल्पक होतं। त्यांना योग्य वेळी योग्य ती भूमिका घेणं सहज जमायचं। लोकभावनांचा त्यांना अचूक अंदाज यायचा आणि त्या लोकभावना उद्दीपित करून समाजाच्या उत्थानासाठी नेमकं काय करायचं आहे आणि ते काय योग्य आहे हे सुद्धा ते मांडायचे। त्यांनी सोशल इंजिनिअरिंगसारखे प्रयोग करून पाहिले। बाळासाहेबांची ही जी काही धडपड होती ती या राज्यातल्या काँग्रेसला नामोहरम करण्यासाठीच होती। त्यांचे तथाकथित मित्र शरद पवार हे तेव्हा त्याच शत्रुपक्षातले काँग्रेसचे शिलेदार होते। डाव्या विचारधारेकडे झुकणारी काँग्रेसी विचारधारा नष्ट करून प्रादेशिक अस्मितेला प्रमोट करणं हा त्या काळी धाडसी प्रयोग होता, पण ते धाडस मान्य बाळासाहेबांनी केलं। त्या धाडसाचे परिणाम त्यांना भोगावे लागले म्हणा। आजच्यासारख्या केंद्रातल्या IT, ED, CBI सारख्या यंत्रणा त्या काळीही केंद्रातल्या काँग्रेस सरकारच्या हातात होत्याच। या सगळ्या यंत्रणा त्यावेळी केंद्रात जो सत्तेत असेल त्याच्या हातच्या भावलंच असतात आणि त्या तशा त्यावेळेला काँग्रेसच्या हातात होत्या। पण त्या यंत्रणांच्या कारवायांचा बाऊ न करता किंवा त्यांना न डगमगता बाळासाहेब महाराष्ट्रात आपलं राजकारण करत राहिले। केंद्रानेही तसं बाळासाहेबांच्या वाटेला जाण्याचं धाडस केल्याचं मला आठवत नाही। त्यावेळी वाघाच्या जबड्यात हात घालून त्याचे दात मोजण्याचं साहस कुणाच्या पार्श्वभागात नसावं बहुतेक। सतत धावणारी मुंबई थांबवण्याची, बंद करण्याची धमक ज्या संघटनेत होती, पेटलेली मुंबई शांत करण्याची ताकद आणि थंड मनांना पेटवण्याची कुवत ज्या संघटनेत होती, त्या शिवसेनेचं महाराष्ट्राच्या राजकारणातलं आजचं स्थान खरं तर फार वेगळं असायला हवं। तर हे कोणताही मराठी माणूस सहज मान्य करेल, पण हीच गोष्ट शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना, पक्ष नेतृत्वाला कितपत पटेल यावर शंका आहे। त्यांना आज जे काही मिळालंय, जे काही त्यांनी मिळवलंय त्यात मोठी धन्यता वाटते। असो असत एकेकांचे स्वभाव विचार, त्याला आपण काय करणार। तर पुढे 1995 राज्यात भारतीय जनता पक्षासोबत युती केलेली असताना आणि ती तशी करून पुन्हा एकदा सत्ता मिळाली राज्याची,
या दोन्ही वेळेस शिवसेना म्हणजे 1984-85 जी गोष्ट मी केली महानगरपालिकेतल्या सत्तेची आणि आत्ता 95 या दोन्ही वेळेस शिवसेना ही भाजपापेक्षा वरचढ होती संख्याबळानेही आणि इतरही बाबतीत ते लहान भाऊ मोठा भाऊ वगैरे तर सेना त्यावेळेला मोठ्या भावाच्या भूमिकेत तर भाजपा लहान भावाच्या भूमिकेत वावरत होते. पुढे पुढे परिस्थिती बदलत गेली. एक प्रभावशाली संघटनेच्या प्रगतीचा आलेख जो खरं तर चढता कधीच नव्हता तो एका समांतर पातळीवर चालत असताना मध्येच वर खाली व्हायचा. ठाणे मुंबई कल्याण डोंबिवली औरंगाबाद यासारख्या महानगरपालिकांमधला सत्ता मिळताच वर तर पुणे नाशिक पिंपरी चिंचवड सारख्या ठिकाणी पराजय पत्करावा लागला तर खाली जायचं. हे अशा वर खाली जाणाऱ्या आलेखाच्या रेषेकडे त्या थरथरणाऱ्या आलेखा ते आलेख कागद जो असतो त्याच्यावरती जी सुई असते जी थरथरते त्या सुईकडे शिवसेनेच्या तत्कालीन नेतृत्वाने कधीच गांभीर्याने पाहिलं नाही. जिथे जिथे सत्ता मिळाली ती सत्ता कशी ओरपायची याकडे अनेकांचा कल दिसू लागला. ही सत्ता ज्या सामान्य शिवसैनिकांनी गाळलेल्या घामाचा मोबदला होती त्या शिवसैनिकांपैकी कितीशे शिवसैनिक त्या सत्तेत सहभागी होऊ शकतो हा प्रश्न सेनेच्या नेतृत्वाला कधीच पडला नाही. 1984 मुंबई महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये बाळासाहेबांनी 90% शाखाप्रमुखांना उमेदवार बनून लढायला लावले होते. उमेदवारच नव्हते शाखाप्रमुखांना पकडा त्यांना उमेदवारी फॉर्म एबी फॉर्म द्या आणि तू नगरसेवक व्हायचं. अनेकांकडे उमेदवारी अर्जासोबत भरायला लागते ती अनामत रक्कम डिपॉझिट द्यायलाही पैसे नव्हते. विचार करा त्यांनी त्यावेळी निवडणुका कशा लढवल्या असतील. आज जर करोडो रुपयांचा खर्च होतो आता हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. प्रचारासाठी कसा खर्च केला असेल त्यावेळी त्यांनी यातल्या कित्येक उमेदवारांच्या सौभाग्यवतींची मंगळसूत्र मारवाड्यांकडे गहाण पडली होती. त्यावेळेला शाखेतल्या शिवसैनिकांनी वर्गणी काढून मेगाफोन भोंगे विकत घेतले होते प्रचारासाठी. महिला आघाडीच्या रणरागिणी जशा रस्त्यावर उतरत तशाच त्या शेपाशे कार्यकर्त्यांच्या चहा नाश्त्याची सोय करायलाही कंबर कसून उभ्या राहत. सगळं होममेड असायचं. तर पोलिंग बूथजवळ जे टेबल लागायचे ना ते शिवसैनिकांच्या घरचे बाकडे स्टूल्स किंवा पोस्टमन रिफाईंड तेलाच्या पात्राचे डबे असायचे. त्यावर आम्ही काहीतरी गोणपाट बिनपाट टाकून बसायचो. तर समोरचे काँग्रेसचे बूथ चक्क मंडप डेकोरेटरच्या टेबल खुर्चीवाले वर छप्पर हे अगदी मंडप साकारून बसलेले. दुपारी त्यांच्या बूथवर मटण बिर्याणीची पाकिटं यायची तर सेनेच्या बूथवर सावंत वहिनींच्या हातचा मसाले भात तोही बऱ्याचदा 1/2. कधी कधी तर चक्क वडापाव मागवायचे आणि त्याच्यावर भागवलं जायचं. सैनिकांच्या नशिबातला वडापाव हा कधी सुटलाच नाही. तेव्हा 84-85 वडापाव आणि आता 2022 हनुमान चालीसा म्हणणाऱ्यांच्या घरासमोर जी आंदोलनं झाली तर उन्हातानात ती आंदोलनं करणाऱ्या शिवसैनिकांनाही वडापावच मिळाला होता. म्हणूनच सर मला वडापाव आणि शिवसेना यांच्यात एक अद्वैत आहे असं नेहमीच वाटत असं. त्यातला गमतीचा किंवा चेष्टेचा भाग सोडून द्या पण वडापाव आणि शिवसेना हे समीकरण हे अख्ख्या जगाला माहिती. सत्तेची चटक लागलेले लोक जसे सेनेच्या वळचणीला येऊ लागले तसं तसं सेनेचं कल्चर बदलत गेलं. शाखाप्रमुखांच्या बोर्डाखालच्या सायकली जे बजाजच्या स्कूटर्स ह्या आपोआप निघून गेल्या गायब झाल्या आणि त्या जाऊन त्या जागी बोलेरो स्कॉर्पिओ आणि आता तर इनोवा फॉर्च्युनर आले. आजही एका विशिष्ट वर्गापुरतीच शिवसेनेच्या सत्तेच्या दुधावरची साय मर्यादित आहे. ती खालच्या थरापर्यंत कधीच झिरपलेली नाही. सामान्य सैनिक आज 56 वडापावच खातो वडापावच विकतोय. नाक्यावर जे काही तुम्हाला छोटे मोठे ज्या टपऱ्या दिसतात ना वडापावच्या शिवसैनिकांच्या असतात. फक्त तो आता म्हात्र्यांचा फेमस वडापाव न राहता शिव वडापाव झालाय. एवढाच काय तो फरक. आज महाराष्ट्रात शिवसेनेचं सरकार आहे म्हणजे शिवसेना त्या सरकारात सामील आहे जे महाराष्ट्राचा राज्यकारभार बघते. अभिमानानं सांगितलं जातं महाराष्ट्रात सेनेचा मुख्यमंत्री आहे. पण वर्षी एक लेअर सोडली तर या मुख्यमंत्री पदाचा महाराष्ट्रातल्या सामान्य मराठी माणसाला काय फायदा झाला. सामान्य शिवसैनिकाला काय फायदा झाला. शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आलेले कित्येक सामान्य आमदार आज त्यांना त्यांच्या मतदारसंघात काम करण्यासाठी पुरेसा निधी मिळत नाही म्हणून नाराज आहेत.
बोंबा मारत आहेत. त्यांची इतर कामं ज्यातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दोन पैशांचा लाभ होतो ती कामं तर लांबच राहिली, निधीच मिळत नाही. परिस्थिती याहूनही अत्यंत बिकट आहे. मी फार वरवरचं सांगतो हे सगळं. अशा जेव्हा राज्यसभा आणि विधानसभा यांच्या निवडणुका येतात तेव्हा या सरकारचं पितळ उघडं पडतं, विशेषतः शिवसेनेचं. राज्यसभेतला तो ताजा पराभव कोणीच विसरलेला नाही आहे. त्यात आज जी निवडणूक होणार आहे त्यात जे दोन उमेदवार सेनेनं दिलेत त्यात एक आहेत सचिन अहिर, जे कोट्याधीश आहेत. त्यांनी वरळीत आदित्य ठाकरेंचा मार्ग सुकर करून दिला, त्या बदल्यात त्यांना ही उमेदवारी दिली गेली असं बोललं जात आहे. तर दुसरे आहेत आमशा पडवी, हे सेनेचे नंदुरबारचे जिल्हाप्रमुख. तर मागच्या विधानसभा निवडणुकीत अक्कलकुवा मतदारसंघातून त्यांना फक्त 1300 मतं कमी पडली आणि ते के सी पाडवी या दिग्गज नेत्यासमोर पराभूत झाले. यावेळी सेनेनं त्यांना उमेदवारी देऊन दिवाकर रावते आणि सुभाष देसाई यांना निरोप दिला. तर आमशा पाडवी यांची उमेदवारी हे एक चांगलं पाऊल जरी असलं तरी त्यांना नंबर 1 उमेदवार करून सुरक्षित निवडून आणण्याचं मात्र टाळलं गेलं. विधान परिषदेचं मतदान हे गुप्त मतदान असल्यानं कुणाला कधी लक्ष्मीदर्शन झालं आणि तो फुटला. अगदी कट्टुकट मतं असलेल्या शिवसेनेच्या एखाद्या उमेदवाराचा हाकनाक बळी त्यात जर गेला तर काय करायचं. संजय पवारांसारख्या सामान्य जिल्हाप्रमुखानंतर तो बळी आमच्या पाडवींचा जाऊ नये एवढीच सामान्य शिवसैनिकांची इच्छा असणार आहे. 56व्या वर्धापन दिनी पक्षप्रमुखांच्या भाषणात एक प्रकारची अपराधी भावना मला डोकावताना दिसली. त्यात त्यांनी रावते आणि देसाईंसारख्या बाळासाहेबांच्या सहकाऱ्यांना सत्ताकारणातून अलगदपणे निवृत्त केलं. या दोघांचा उल्लेख करताना त्यांनी जाणीवपूर्वक त्याच व्यासपीठावर बसलेल्या गजाभाऊंचा अनुल्लेख करणं हे त्यांच्या कूटनीतीचा किंवा कुटिलनीतीचा परिचय देणारं ठरलं. मला काही या विवेचनातून उद्धवजींच्या भाषणाचं विश्लेषण करायचं नाही आहे, पण एक महत्त्वाची बाब जी मला जाणवली ती मी तुमच्यासमोर मांडतो. गजानन कीर्तिकर हे सुद्धा दिवाकर रावते आणि सुभाष देसाई साहेबां इतकेच शिवसेनेसाठी खपलेले आहेत. त्यांनाही पुढच्या टर्मला तुम्ही खासदारकी नाकारणार हे काळ्या दगडावरची रेग आहे, कारण तेही उघडपणे या महाविकास आघाडी नावाच्या सरकशीवर ताशेरे ओढत असतात, अगदी जाहीर सभेत ओढताना दिसतात. राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीनं दापोली माणगाव या कोकण पट्ट्यातल्या भागात शिवसेनेची पाळंमुळं कापतंय हे उघडपणे बोलणारे एक रामदासभाई रामदास कदम आणि त्यानंतर गजाभाऊ. शिवसेनेला ही असली सच्ची माणसं आता नकोशी वाटणार. सुभाष देसाईंची गोष्ट वेगळी आहे, ते उद्धवजींच्या जवळचे मानले जातात. त्यांचं वय, त्यांची प्रकृती, आता ॲक्च्युली या सगळ्या राजकारणाआड येते म्हणून त्यांनी निवृत्ती हसत हसत स्वीकारलेली आहे. दाखवलं काय जात आहे भलतंच. पण दिवाकर रावतेंना मागच्या 7-8 वर्षांपासून त्यांची प्रकृती ठणठणीत आहे, काम करण्याचा जो जोश आहे तो तसाच आहे. असं असताना त्यांना कट टू साईज केलं गेलं आहे 7-8 वर्षात. एकीकडे संघटनेच्या मुळावर उठलेले राजकीय शत्रू आता सेनेचे सत्तेतले भागीदार बनून सोबत बसलेले आहेत. हीच गोष्ट सामान्य शिवसैनिकांच्या कष्टाच्या जोरावर मुख्यमंत्रीपदी बसलेल्या पक्षप्रमुखांना मात्र दिसत नाही. 56व्या वर्धापन दिनी पक्षप्रमुखांनी वडापाव खाऊन शिवसेना वाढवणाऱ्या सामान्य शिवसैनिकाला त्याचं श्रेय दिलंय हेही नसे थोडके, पण त्यांना भविष्यात तरी काही मिळण्याचे चान्स आहेत का याबाबत मात्र काहीही बोलणं टाळलेलं आहे. भाजपच्या भीतीने आमदारांना द्याव्या लागणाऱ्या पंचतारांकित बडदास्तीचं त्यांना शल्य बोचतंय, पण सामान्य सैनिक मात्र आजही स्वतःच्याच खिशातला 10 रुपयांचा वडापाव खातोय आणि आवाज कोणाचा अशा घोषणा देतो. त्याबद्दल शिवसेना पक्षप्रमुख कधीतरी गांभीर्याने विचार करतील की किंबहुना मी तर म्हणेन की शिवसेनेमुळे फेमस झालेला वडापाव हा सुद्धा आता 56 वर्षांचा झाला आहे, ही काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे, अशी शाब्दिक कोटी करून वेळ मारून नेतील. याबद्दल नेमकं ठोस काहीही सांगता येत नाही. तर मंडळी तू आता थांबतो, पुन्हा भेटूच तोवर. आपली काळजी घ्या, पाहत राहा आकार डीजीने. धन्यवाद, नमस्कार.